नमस्कार मित्रांनो, NGO मॅनेजमेंट या यूट्यूब चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत शेड्यूल 1 जे की ट्रस्टचं शेड्यूल 1 आपल्याला ऑनलाईन कसं करता येईल. शेड्यूल 1 म्हणजे काय मित्रांनो, याबाबत थोडीशी कल्पना तुम्हाला देतो. शेड्यूल 1 म्हणजे काय, परिशिष्ट 1 ज्याला आपण म्हणतो. हे एक असं रजिस्टर आहे की संस्था नोंदणी झाल्यानंतर धर्मादायुक्त कार्यालयामध्ये संस्था नोंदणी झाल्यानंतर ह्या शेड्यूल 1 परिशिष्ट 1 मध्ये विस्तृत अशा नोंदी, त्याचे वेगवेगळे कॉलम्स आहेत, त्या कॉलम्समध्ये त्या सगळ्या नोंदी कराव्या लागत असतात. पण आता नोंदणी होत राहणाऱ्या संस्था ज्या आहेत, होणाऱ्या संस्था ज्या आहेत, तर त्यांचं मोठ्या प्रमाणावर एक संख्या आहे. त्याच्यामुळं आणि जे काही या आधीच्या जे काही संस्था नोंदणीकृत झालेल्या आहेत, तर त्या सर्वांचा रेकॉर्ड जे आहे फिजिकली मेंटेन करणं थोडंसं आता अवघड झालं आहे. कारण ज्या नोंदी झाल्यात 50 वर्षापूर्वीच्या, ते रजिस्टर्स आज खूप म्हणजे हाताळणे योग्य राहिलेले नाही. म्हणून आता ह्या ज्या नोंदी आहेत आपल्या ट्रस्टच्या, ह्या नोंदी अद्ययावत कशा राहता येईल, तर त्या आपल्याला ऑनलाईन पद्धतीनंच ते आता मेंटेन करणं कायद्यामध्ये आता सुधारणा करून बंधनकारक करण्यात आलं आहे. म्हणून आपल्या ट्रस्टच्या ज्या नोंदी आहेत तर त्या आपल्याला प्रत्येक विश्वस्तांवर आता ही एक जबाबदारी आहे की ते त्यांच्या नोंदी ज्या आहेत तर त्यांनी ऑनलाईन करावं. म्हणजेच काय, शेड्यूल 1 जे आहे तर ते अपडेट करावं. ऑफिस ऑफ चॅरिटी कमिशनर महाराष्ट्र राज्याचं यांनी काय केलं की एक जी वेबसाईट आहे charity.maharashtra.gov.in, जे तुम्ही आता समोर बघताय, तर याच्यामध्ये आपल्याला लॉग इनसाठी लागणारा जो युजर नेम अँड पासवर्ड आहे तो प्रत्येक ट्रस्टला तो दिला जातो. मग तो कधी दिला जातो त्याबाबत मी तुम्हाला एक छोटंसं प्रेझेंटेशन देतो की तुम्हाला शेड्यूल 1 अपडेट करण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी लागणार आहे. शेड्यूल 1 अपडेट करण्यासाठी हे बघा, आता काही गाईडलाईन्स आहे. गाईडलाईन्स फॉर ऑनलाईन एंट्रीज इन द शेड्यूल 1. हे आपल्याला कुठं करायचं आहे की जी वेबसाईट आहे charity.gov.in, ह्या वेबसाईटवरती आपल्याला हा एक प्रोग्राम दिला आहे. याच्यामध्ये आपल्याला हे ऑनलाईन करायचं आहे. गाईडलाईन्स फॉर द ऑनलाईन एंट्रीज इन शेड्यूल 1. मग हे कसं करायचं याची एक थोडक्यात माहिती. इंट्रोडक्शन. वेलकम टू द चॅरिटी ऑर्गनायझेशन वेबसाईट. नाव वी विल अंडरस्टँड द प्रोसिजर फॉर मेकिंग ऑनलाईन एंट्रीज इन द शेड्यूल 1. आता इन्फॉर्मेशन ऑफ द ट्रस्ट शेड्यूल 1 हे काय. शेड्यूल 1 इज द मोस्ट इम्पॉर्टंट डॉक्युमेंट amongst all other documents maintained by the Charity Commissioner Office. All information about the trust are maintained in the prescribed form of 28 column, and this information is required to be submitted in the different office by the trustees in case such as loan from bank, investment, sale and purchase of the trust property, change in the trustee. All these entries are mentioned in a large size register, but now these registers are not in a good condition because they are the very old. So it is very essential now to maintain your trust entries in the latest electronic record. म्हणजेच काय की आपल्याला आपल्या ट्रस्टमध्ये जो काही बदल झालेला आहे, एखाद्या आपण बँकेचं लोन घेतलं आहे, त्याचं आपण ॲप्लिकेशन केलं आहे, त्याला आपलं ॲप्लिकेशन मंजूर झालेलं आहे, तर मग जो मंजूर झालेला ॲप्लिकेशन आहे त्याचीसुद्धा नोंद तात्काळ आपल्या शेड्यूल 1वर होणं गरजेचं आहे. आपण काही प्रॉपर्टी विकली आहे तर ती प्रॉपर्टी शेड्यूल 1वरून कमी होणं गरजेचं आहे. आपण जर काही प्रॉपर्टी घेतली असेल ट्रस्टसाठी तर त्याचीसुद्धा नोंद ट्रस्टवर होणं गरजेचं आहे. म्हणून ह्या नोंदी गरजेच्या आहे. मग ह्या नोंदी घेण्यासाठी काय करायचं आहे. नोट. Kindly note that the submission of account online respective district office send user ID and password on the registered email. With that user ID and password you can fill your trust schedule 1 online. Hence it is mandatory to file your trust account online so that you will have an access for making schedule 1 entries online. म्हणजे काय की तुम्ही ऑडिट जे आहेत ट्रस्टचे ते वेळोवेळी दाखल करा, आणि तेव्हा तुम्ही हे दाखल करताल तेव्हा तुम्हाला एक युजर आय डी आणि पासवर्ड ऑफिसकडून दिल्या जाईल. त्याच्यामध्ये एक ॲप्लिकेशन आहे की तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड पाहिजे तर आपल्याला एक ॲप्लिकेशन द्यावं लागेल, त्याच्यासोबत एक ॲफिडेविट द्यावं लागेल. मग त्या ॲफिडेविटमध्ये आपल्याला लिहून द्यावं लागेल आपल्या ट्रस्टचं काय नाव आहे, आपल्या ट्रस्टचा PTR नंबर काय आहे आणि विश्वस्त कोण आहे जबाबदारी घेणारा, त्या विश्वस्तचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID, हे डिटेल्स आपल्याला ॲफिडेविटमध्ये द्यावे लागणार आहे. हे दिल्यानंतर आपल्याला ऑफिसकडून
you will get the user ID and password from the respective district office of on registered mail. म्हणजे आपल्या जिल्हा कार्यालय जे आहे, ज्या धर्मादायुक्त कार्यालयामध्ये, ज्या जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये आपलं ट्रस्ट आहे रजिस्टर, त्या ऑफिसमधून हे अर्ज देऊन, असा अर्ज देऊन आपल्याला ईमेल आय डी आणि पासवर्ड मिळेल. पण कोणत्या मेल आय डीवर येईल आपल्याला? जो मेल आय डी आपण त्याच्यामध्ये ऑलरेडी दिलेला आहे. हां, मग त्याच्यावर आल्यानंतर मग आपल्याला जेव्हा ऑफिसला आपण असा अर्ज करू, आपला अर्ज मंजूर केला जाईल आणि आपल्याला पाठवलं जाईल ईमेल आय डी आणि पासवर्ड. मग आपल्याला एक लिंक येईल. मग त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपलं त्याच्यामध्ये सांगितलं जाईल की व्हॉट शुड बी युअर युजर नेम. तिथं लिहिलेलं आहे तुमचं युजर नेम काय राहणार आहे. हां, आणि पासवर्ड जो आहे तो तुम्हाला आता बदलता येतो. म्हणजे यू कॅन चेंज युअर पासवर्ड. म्हणजे काय, तुम्हाला युजर नेम दिला आहे, पासवर्ड दिला आहे, मग इथं तुम्ही नवीन यू कॅन क्रिएट युअर न्यू पासवर्ड, कन्फर्म युअर पासवर्ड अँड सबमिट. हे तुम्ही केल्यानंतर मग आता तुम्हाला यू कॅन लॉग इन. फॉर सिक्युरिटी रिझन टाईप फिगर नंबर सीन ऑन स्क्रीन ॲज इट इज, हे आपल्याला करायचं आहे. याच्यानंतर मग क्लिक ऑन सबमिट बटन. तुम्ही सबमिट बटनवर क्लिक केलं. त्याच्यानंतर तुम्हाला फर्स्टली मूव ऑन द चॅरिटी ऑर्गनायझेशन वेबसाईट charity.maharashtra.gov.in. मग ह्या स्क्रीनवर तुम्ही आले की तुम्हाला एक लॉग इन मिळतं आहे बघा. इथं राईट साईड कॉर्नरला एक लॉग इन म्हणून आहे टॅब, त्याच्यावर क्लिक करायचं आणि मग याच्यामध्ये आपण युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला फिलअप करायचा आहे की आपण जो आता मेल करणं आपल्याला जो आलेला आहे तो पासवर्ड, युजर नेम आणि पासवर्ड आपल्याला याच्यामध्ये भरायचा आहे. आणि हे कोड आपल्याला फीड करायचे आणि लॉग इन म्हणायचे. याच्यानंतर आपण लॉग इन होणार आहे. इथं लॉग इनला क्लिक करा. लॉग इन झालं की आपल्यासमोर असं स्क्रीन येणार आहे. याच्यात वेलकम, ज्या युजरने लॉग इन केलं त्याला इथं वेलकम म्हणून येणार आहे. आणि इथं आपल्याला आपल्या ज्या एंट्र्या आहे तर त्या एंट्र्या आपल्याला अपडेट करता येईल. इथं दिलं आहे बघा उजव्या बाजूला की क्लिक ऑन ट्रस्ट अपडेट. याच्यामध्ये जे ट्रस्ट अपडेट म्हणून दिलेलं आहे, ट्रस्ट रजिस्टर ट्रस्ट अपडेट म्हणून दिलं आहे, तर याच्यामध्ये ह्या ट्रस्ट अपडेटला क्लिक करायचं आहे आपल्याला. ही जे टॅब दिली आहे ह्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि ह्या टॅबला क्लिक केल्यानंतर एक एक टॅब ओपन होणार आहे. त्याप्रमाणे आपल्याला माहिती भरायची आहे. स्क्रीन विल डिस्प्ले युअर ट्रस्ट इन्फॉर्मेशन. इथं ट्रस्टचं इन्फॉर्मेशन दिसणार. PTR ऑफिस म्हणजे काय, पब्लिक ट्रस्ट रजिस्ट्रेशन ऑफिस. आणि रजिस्ट्रेशन डेट जो आहे, आपल्या सर्टिफिकेटची जी तारीख आहे ती द्यायची आहे. सिरियल नंबर, सर्टिफिकेटचा नंबर द्यायचा आहे. आणि ट्रस्ट डिटेल्स आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. जसं विचारलं त्याप्रमाणे आपल्याला माहिती भरायची. आणि याच्यामध्ये ॲड ट्रस्टीज, जे हु आर द ट्रस्टी ॲट द टाईम ऑफ फॉर्मेशन, संस्था नोंदणीच्या वेळेस देव होते, त्या जी घटना आणि नियमावली आपल्यासोबत आहे त्या घटनेमध्ये ज्या लोकांची ट्रस्टी म्हणून लिस्ट आहे ती लिस्ट आपल्याला ॲज इट इज इथं ॲड करायची आहे. ही सगळी डिटेल्स माहिती आपल्याला भरायची आहे. कंप्लीट ट्रस्टीची जी इन्फॉर्मेशन आहे ती फीड केल्यानंतर जे काय ट्रस्टी असतील सेव्ह करा. त्याच्यानंतर मग त्याच्यात दिलं आहे मोड ऑफ सक्सेशन, म्हणजे काय, नवीन विश्वस्त येण्याची जी रीत आहे ती काय आहे, त्याच्यामध्ये बाय वे ऑफ इलेक्शन आहे का, हेरिडेटरी आहे का, ती डिटेल आपल्याला घटना बघून द्यायची आहे. आणि इथं दिलं की मिनिमम नंबर ऑफ ट्रस्टी, आपण घटनेमध्ये काय दिलं ते, आणि मॅक्झिमम नंबर ऑफ ट्रस्टी काय दिलं ते, आणि टेन्युअर ऑफ ट्रस्टी म्हणजे ट्रस्टीचा जो कार्यकाळ आहे तो, आणि ऑब्जेक्ट ऑफ द ट्रस्ट म्हणजे ट्रस्टचे जे उद्देश आहेत ते काय उद्देश आहे. याच्यामध्ये मोठी स्क्रीन करतो की ऑब्जेक्ट ऑफ द ट्रस्ट म्हणजे चॅरिटेबल, वेलफेअर, एज्युकेशनल, मेडिकल, हे जे ऑब्जेक्ट आहे आपल्या घटनेप्रमाणे आपल्याला निवडायचे. घटनेप्रमाणे इथं निवडा. आणि त्याच्यानंतर ॲड मुव्हेबल प्रॉपर्टी. आता मुव्हेबल प्रॉपर्टी आपण ट्रस्ट क्रिएट करताना सभासद फी म्हणून जी घेतली आहे तर ती मुव्हेबल प्रॉपर्टी आपल्याला इथं ॲड करायची आहे. जी असेल ती आपण इथं ॲड करा. ॲड मुव्हेबल प्रॉपर्टी इथं आलं आहे. ॲड मुव्हेबल प्रॉपर्टी डिटेल कॉर्पस फंड म्हणून आपण जी घेतली अमाऊंट ती अमाऊंट आपल्याला इथं द्यायची आणि त्याला सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर सबमिट बटन केलं. आणि आता मुव्हेबल प्रॉपर्टीबाबत विचारत आहे, मुव्हेबल प्रॉपर्टी काय आहे का, मग त्याचे डिटेल्स पण आपल्याला याच्यात घ्यायचे आहे. रेकॉर्डवर आहे का, त्या बाबतीचा बदल अर्ज आहे का. मुव्हेबल प्रॉपर्टीचं झालं. अजून ॲड इमूव्हेबल प्रॉपर्टी आपल्याला
त्याचे डिटेल द्यायचे की कोणत्या टाउनला आहे, विलेजला आहे, सर्वे नंबर काय, जर प्रॉपर्टी असेल तर त्याची डिटेल्स आणि एस्टिमेटेड जी व्हॅल्यू आहे ती आपल्याला इथं भरणं गरजेचं आहे. याप्रमाणे इम्युएबल प्रॉपर्टी ॲड केल्यानंतर त्याला आपण सेव्ह बटनला क्लिक करा. याप्रमाणे आणि इन्कम डिटेल जे आहे तो सोर्स ऑफ इन्कम आपले काय राहणार आहे ते आपल्याला लिहायचे आहे. बाय वे ऑफ डोनेशन्स आहे, मेंबरशिप आहे, कशा इन्कम येणार आहे, ॲव्हरेज ग्रॉस ॲन्युअल इन्कम, जे की आपलं ॲव्हरेज ग्रॉस ॲन्युअल इन्कम काय दिलं आहे संस्था नोंदणी अर्जामध्ये जे दिलं आहे त्याप्रमाणे इथं घ्यायचं आहे आपण. फिल डिटेल ऑफ ॲन्युअल एक्सपेंडिचर इन द स्क्वेअर, आल्सो मेन्शन रिमार्क इन रिमार्क बॉक्स. रिमार्क बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करू शकता. याप्रमाणे टाकायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता कम्युनिकेशन डिटेल. व्हाईल सबमिटिंग द अकाउंट्स इन्फॉर्मेशन फील्ड अंडर कम्युनिकेशन डिटेल कॅन बी सीन ऑन द स्क्रीन. बरोबर आहे. मग इथं कॉन्टॅक्ट पर्सनचं नाव टाका. आणि डिटेल ॲड्रेस आहे, स्टेट, मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी. हा कम्युनिकेशनचा ॲड्रेस महत्त्वाचा आहे. कम्युनिकेशन म्हणजे काय, कॉन्टॅक्ट नेम, नोडल ऑफिसर, म्हणजे काय ज्याच्यासोबत आपल्याला कम्युनिकेशन करता येईल, म्हणजे ट्रस्टला आणि धर्मदायुक्त कार्यालयात, त्याच्यासाठी हा महत्त्वाचा आहे. आता इथं सेव्ह ॲज ड्राफ्ट म्हणून आपण करू शकतो. लिहिण्यासाठी जर वेळ लागत असेल सेव्ह ॲज ड्राफ्ट करा. आपलं जर लिहिणं पूर्ण झालं असेल तर तुम्ही इथे सेंड फॉर व्हेरिफिकेशनला म्हणा. म्हणजे सेंड फॉर व्हेरिफिकेशन जर म्हणलं तर ते चॅरिटी कमिशनरला सबमिट होतं. आणि हे बघा, सबमिटेड इन्फॉर्मेशन विल बी चेक्ड बाय द सुपरिटेंडंट अँड द असिस्टंट चॅरिटी कमिशनर अँड इफ नेसेसरी दे विल मेक द करेक्शन अँड फायनली रजिस्टर द एंट्रीज इन द Schedule-1 ऑन द वेबसाईट. आफ्टर सच ऑनलाईन एंट्रीज यू कॅन online submit change report, application for permission to sell trust immovable property, loan application. You can also see your trust old record on the website. आणि आता मित्रांनो याप्रमाणे आपलं जे आहे Schedule-1 असं दिसणार आहे. म्हणजे सिरियल नंबर ऑफ ट्रस्ट, नेम ऑफ द ट्रस्ट, नेम ऑफ द ट्रस्टीज अँड मॅनेजर, मोड ऑफ सक्सेशन टू द ट्रस्टीशिप अँड मॅनेजरशिप, ऑब्जेक्ट ऑफ द ट्रस्ट, आणि particular of the document creating the trust, particular other than document about the origin and creation of the trust. याप्रमाणे आपलं Schedule-1 अपडेट होणार आहे. याप्रमाणे आपलं हे Schedule-1 अपडेट झाले. आणि ऑफिस ऑफ द चॅरिटी कमिशनर, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांनी सर्वांना विश्वस्तांना याची एक मदत व्हावी त्या दृष्टिकोनातून हा जो आहे Schedule-1 अपडेट कसा करायचा याबाबतचं एक मार्गदर्शन त्यांनी आपल्याला दिलं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर हे Schedule-1 अपडेट करण्यामागे जर काही अडीअडचणी असतील तर तुम्ही तुमचे जे कायदेशीर सल्लागार आहे त्यांचाही तुम्ही सल्ला घेऊ शकता. किंवा तुम्हाला जर काही अडचण असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. आम्ही ते योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला देऊ. आणि ट्रस्ट बाबतीमध्ये जर काही तुम्हाला कोणत्याही विषयावर जर काही अडचणी असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.